Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. State toppers for NEET and JEE Main 2024, both produced by Cell Academy. Admissions are now open for class 8 to 12th and repeaters medical batch for NEET 2025. We have study centers at Margao, Vasco and Porvorim. डिपार्टमेंट ऑफ स्पोर्ट्स अँड यूथ अफेअर हांच्यांनी हो आयचो जो वर्कशॉप जो आसा योग सोपान 1 हो गीता परिवार हांच्या जोड पावलान हांगासर आयोजीत केल्लो आसा. तातूंत नॉर्थ गोवाचे 159 फिजिकल एज्युकेशन टिचर्स त्यांनी हांगासर वांटो घेतलेलो आसा. आनी हाजो मेन पर्पज आसा की हे जे टिचर्स जे आसा हे आतां जे वर्कशॉपान जे योगा शिकतले तेच त्यांचे फाल्यां जेन्ना ते स्कुलांतले तेंच्या भुरग्यांक ते शिकयतले. दुसरें म्हणजे आतां येता ते 26 जानेवारीक जेन्ना आमचे मास डिस्प्ले आसता तातूंत सुद्दां हो हाचो एक आमी आस्पाव घेतलो. एवढ्या लवकर मी पहिल्यांदाच बघतो की सकाळी 9 वाजता संपूर्ण बाहेरमध्ये ज्या रजिस्ट्रेशनमध्ये लाईन लागली होती त्यावेळी मी खरोखरच त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. सर्वप्रथम त्या शिस्तबद्ध आहेत आणि शिस्तीने या ठिकाणी जमले आहेत आणि चांगल्या प्रकारे ही प्रात्यक्षिकं ते या ठिकाणी करत आहेत. मी पुनश्च शेवटी जाताना आपली संगीता सुरेश जाधव मॅडम आहे त्यांचे जे सर्व टीमवर्क आहे, मिहीर आहेत, आपले विवेक पवार असिस्टंट डायरेक्टर आहेत, मला खरोखरच त्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं. भुरग्यांक इट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आतांच्या काळात तुम्ही पळयलां भुरगे फक्त मोबायल घेवन बसलेले असतात. सो तांकां कॉन्सन्ट्रेशन तांच्या गेल्लें आसा, कंप्लीट गेल्लें आसा. 1 मिनीट तांकां बसपाक अभ्यासा खातीर बसपाक तांकां जायना. पूण ते गेमी तासन तास खेळूंक शकता. सो टिचरांक कडेन हांव मागता की तुमी हांगा जे शिकतात काय ना ते वचून भुरग्यांक शिकयात आणि तांचें मातशें कॉन्सन्ट्रेशन वाडयात. हां, योगासनांच्यासाठी हा 1 दिवसाचा इनफ आहे, कारण हे टीचर्स ऑलरेडी ट्रेंड आहेत. त्यांना फक्त सिस्टम लावून द्यायची होती की कशानंतर काय शिकवायचं असतं. याच्या सगळ्या व्हिडिओ क्लिप्स, याचे MP3 म्युझिक, याचे चार्ट्स, हे सगळे आम्ही त्यांना फ्री ऑफ चार्ज सगळ्या स्कूल्सना आणि टीचर्सना प्रोव्हाइड करतो.